गजानना श्री गणराया आदि बंधु तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदि बंधु तुझ मोरया। नमस्कार श्रोते हो आणि प्रेक्षक हो, मी आरजे कोबल आपल्या आचार्य 90 FM बाप्पा विशेष पॉडकास्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते। आज आपण आलेलो आहोत वसईच्या राजाच्या दर्शनाकरिता। वसईचा राजा खरं तर आज आपण इतके लांब आलेलो आहोत आणि त्याच्यामागे काही कारणंही अशी आहेत। वसईचा राजा हे जे गणेशोत्सव मंडळ आहे, गेली 66 वर्ष पूर्ण झालेली आहेत या मंडळाला, आणि फक्त 10 दिवस गणेशोत्सव साजरा न करता संपूर्ण वर्षभर विविध सामाजिक उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात आणि त्याचबरोबर अनेक सामाजिक संदेशसुद्धा त्यांनी ह्या गणेशोत्सवामध्ये दिलेले आहेत। हर घर सावरकर असो, किंवा त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक असो, किंवा जे अन्नदान म्हणून एक जो महाप्रसाद या मंडळाच्या माध्यमातून देण्यात येतो, ती एक संकल्पना, ती एक अनोखी संकल्पना आहे की कोणीही पैशांच्या स्वरूपात मदत न करता फक्त स्वयंपाकासाठी लागणारी वस्तू इथे आणून द्यायची। तर वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना ज्या आहेत त्या आपल्या वसईच्या राजा या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहेत आणि आपण पाहताय तुम्ही माझ्या मागे की अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी ही गणरायाची मूर्ती इथे आहे। रिद्धी सिद्धी आणि सोबत गणेश अशी ही खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते आहे। अनेक भक्तगण, अनेक भाविक इथे दर्शनाकरता येत असतात आणि फक्त केवळ 10 दिवसाचा गणेशोत्सव साजरा न करता संपूर्ण वर्षभर हा जो गणेशोत्सव आहे इथे साजरा केला जातो आहे। आणि अजून एक विशेष बाब म्हणजे नुकतंच या वसईच्या राजा या गणेशोत्सव मंडळाला लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्स यांच्याकडून हा किताबसुद्धा मिळालेला आहे। तर या सगळ्या गोष्टींविषयी आपण या मंडळाचे सचिव राहुल भांडारकर सर यांच्याकडून अजून जाणून घेऊयात आणि त्याचबरोबर ह्या गणरायाचं दर्शनसुद्धा घेऊयात। गणपती बाप्पा मोरया। आचार्य 90 FM बाप्पा विशेष पॉडकास्टमध्ये मी आरजे कोमल तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते। आणि आपल्या आजच्या या बाप्पा विशेष पॉडकास्टमध्ये आपण आलेलो आहोत वसईच्या राजाचं दर्शन घेण्याकरता। वसईच्या राजाला 66 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आपण ह्या राजाचं दर्शन आता इथे घेतो आहे। आणि खरं तर ह्या बाप्पाच्या म्हणजे ह्या गणेशोत्सव मंडळ जे आहे त्याच्या बऱ्याच काही विशेष अशा गोष्टी आहेत। म्हणजे लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव सुरू केला त्यामागे त्यांची भावना जी सर्व लोकांना एकत्रित आणण्याचा जो दृष्टिकोन होता हा दृष्टिकोन जोपासत त्याचबरोबर अनेकांना मदत व्हावी यासाठी सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी ह्या गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून केल्या जातात। नुकतंच लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्सचा जो किताब आहे तो सुद्धा या मंडळाला मिळालेला आहे। या सगळ्यांविषयी जाणून घेण्याकरिता राहुल भांडारकर सर आपल्यासोबत आहेत। सर तुमचं खूप खूप स्वागत आहे 90 FM या विशेष पॉडकास्टमध्ये। सर वसईच्या राजाला 66 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि विशेष म्हणजे की रिद्धी सिद्धी असं सोबत असलेली ही गणरायाची मूर्ती आहे। सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला विनंती करेन की आपल्या मूर्तीचं एक जे काही विशेष आहे वैशिष्ट्य आहे त्याबद्दल तुम्ही सांगावं। ही मूर्ती जी आहे आपण शास्त्रांमध्ये नेहमी ऐकत आलो रिद्धी सिद्धी महागणपती। रिद्धी सिद्धी महागणपतीचं स्वरूप असणारा गणेश याची आराधना केल्याने तुम्हाला आनंद, आरोग्य, आयुष्य, ऐश्वर, सद्बुद्धी या सर्व गोष्टी एकत्रितपणे आणण्याचं जे दैवत आहे त्याला रिद्धीसिद्धी महागणपती स्वरूप म्हणतात। म्हणजे लंबोदर एक स्वरूप आहे, वरदविनायक एक स्वरूप आहे, असे विविध स्वरूप गणेशाचे आहेत।
त्यातलं रिद्धिसिद्धी महागणपती हे सर्व शक्तींचं आदिकेंद्र असं समजलं जातं. त्यामुळे या गजाननाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य एक वेगळं आहे. ही गणपतीची मूर्ती घडवली आहे महाराष्ट्रातल्या प्रथम दर्जाच्या आपले मूर्तिकार कुणाल पाटील यांनी. कुणाल पाटील यांनी ही मूर्ती घडवलेली आहे. कॉन्सेप्ट वसईच्या राजांनी त्यांना जेव्हा सांगितली की आपल्याला शास्त्रोक्तपणे घडणारी मूर्ती हवी आहे, तर त्या पद्धतीने ही मूर्ती घडलेली आहे. कोणतेही फॅन्सी त्याला लुक्स न देता, त्याचं चित्रीकरण कोणत्याही प्रकारे फॅन्सीफाय न करता ॲक्च्युअल शास्त्राप्रमाणे जशी ती घडली पाहिजे. त्याला पितांबर आहे, त्याच्यानंतर रिद्धिसिद्धीचं जे तुम्ही स्वरूप पाहताय ते प्रथमदर्शनी स्वरूप जसं शास्त्रामध्ये तसंच्या तसं ते घडलेलं आहे. सर, त्याचबरोबर नुकतंच आपल्या वसईच्या राजा या गणेशोत्सव या गणेश मंडळाला लंडन बुक ऑफ रेकॉर्डचा किताब मिळाला, तर त्याबद्दल काय सांगा? वसईच्या राजा गणेशोत्सव मंडळ नुसतं गणेशोत्सवामधले 11 दिवस कार्यरत न राहता वसईच्या राजा गणेशोत्सव मंडळ 1957 ते आता 2023 पर्यंत वर्षभर विविध समाज उपयोगी उपक्रम करत असते. आमचं ब्रीदवाक्यच आहे देव देश आणि धर्मसेवेसाठी. जे काही गोष्ट देवसेवेमध्ये देशसेवेमध्ये धर्मसेवेमध्ये येईल त्याच्यासाठी सदैव तत्पर असणारं हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. आणि वसईतलं सगळ्यात जुनं आणि आपण ज्याला म्हणू की वसई तालुक्यातला प्रथम गणपती हा वसईचा राजा आहे, म्हणून याला एक किताब दिलेलं आहे वसईचा राजा. हा लोकांनी तो या गणेशाला त्याच्या आराध्येनी त्यांना येणाऱ्या अनुभूतीने हा किताब मिळालेला आहे. लंडन बुक ऑफ रेकॉर्डचं सांगायचं झालं तर महाराष्ट्र शासनाच्या युवा विभाग जो आहे नेहरू युवा केंद्र त्याच्या अंतर्गत आपल्याला 2020 ते 2023 हा जो कोविड काळचा आपण समजला जातो कोविड महामारीचा काळ ह्याच्यामध्ये 80 उपक्रम आपण समाज उपयोगी राबवले. मी जनतेला खास करून सांगतो जी तुम्ही लोकवर्गणी देतात त्याच्यातनं गणेश उत्सवाच्या माध्यमातनं तुम्हालाच त्याची एका वेगळ्या रूपाने समाजाची सेवा होते. आणि याची पोचपावती म्हणजे महाराष्ट्र शासनाने आपल्याला दिलेलं पारितोषिक जे आपल्याला 1 मे 2023 रोजी पालकमंत्री व तसंच सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते परेड ग्राउंडवर देण्यात आलं. त्यानंतर वसई विरार शहर महानगरपालिकेने आपल्याला तत्कालीन आयुक्तांच्या हस्ते 15 ऑगस्ट 2023 रोजी पुन्हा गौरवण्यात आलं. आणि त्यानंतर याच गोष्टीची दखल घेत आपला कोविड काळामध्ये जो आपल्या गणेशोत्सव मंडळाने जे कार्य केलेलं लोकांसाठी त्याची दखल NDTV, न्यूज हुक, द बेटर इंडिया अशा सगळ्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या मॅग्झिन्सनी घेतलेलं लाईफ पॉझिटिव्ह मॅग्झिननी कवर स्टोरी केली. आणि म्हणून लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्सनी त्याची माहिती आपल्याकडनं घेऊन सगळ्यात जास्त समाज उपयोगी उपक्रम केल्याबद्दल आपल्याला त्यांनी एक विशेष मानपत्र आणि रेकॉर्ड स्थापित करण्यात आलं जे आपण पाहू शकतात की त्याचं एक विशेष पदक पारितोषिक आपल्याला देण्यात आलेलं आहे. येस सर, त्याचबरोबर जसं की तुम्ही म्हणालात की काही भाविक इथे येतात, गणेश भक्त येतात जे वर्गणी स्वरूपाही मदत करतात किंवा वर्गणी गणेश भक्ताला अर्पण करतात, पण त्याचबरोबर आपण एक वेगळी संकल्पना राबवत आहे जी म्हणजे वसईचा राजा महाप्रसाद, ज्यामध्ये आपण भाविकांकडून किंवा अनेक जे गणेश भक्त आहेत त्यांच्याकडून काही असे पदार्थ म्हणजे वस्तू स्वरूप काही घेतात, तर ती संकल्पना काय आहे? तुम्ही इथे पाहू शकतात माझ्या डावीकडे जो शिदा ठेवलेली आहे आपल्या ऐतिहासिक जे आपलं कार्य आहे त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की लोकमान्य बाळ गंगाधर टिळक त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या उद्देशाने भारताला एका आपण ज्याला म्हणू की सर्व जात धर्म पंथ भेद विसरून एक राष्ट्र एक संघ याच्यामध्ये जी संकल्पना त्यांनी मांडलेली त्या संकल्पनेला अनुसरून ही आपली जी हे जे कार्य आहे महाप्रसादाचं चालू आहे. थोडक्यात सांगतो की कोणतंही आर्थिक सहाय्य न घेता कुणाकडनं माधुकरी मागून एखाद्याकडनं ही शिदा मागून की महाप्रसादासाठी तुमच्याकडे असणारी एखादी शिदा ही द्या, मग तो व्यक्ती तो भक्त कोणत्याही धर्मानं कोणत्याही जातीचा कोणत्याही पंथाचा असेल पण त्याची जर सहभोजनावरती श्रद्धा असेल तर हे तो आम्हाला प्रेमाने अर्पण करतो हे आपण इथे पाहू शकतात. तेच आम्ही गणेशाच्या चरणी
सगळं विलीन करून त्या गणेशाला प्रार्थना करतो की अशाच रीतीने सर्वांनी एकत्र यावं आणि त्या सहभोजनातनं राष्ट्रनिर्मितीचं कार्य व्हावं. नक्कीच मला असं वाटतं आज आपण वसईच्या राजाच्या दर्शनाकरता इथे आलो होतो आणि केवळ 10 दिवसांचा हा उत्सव हा केवळ 10 दिवसांपुरता मर्यादित न राहता संपूर्ण वर्ष अनेक सामाजिक उपक्रम ज्या गणेश मंडळातून राबवले जात आहेत अशा ह्या वसईच्या राजाचं आज आपण दर्शनही घेतलं. त्याचबरोबर त्यांच्या ज्या काही वेगवेगळ्या अनोख्या संकल्पना आहेत त्यासुद्धा आपण आज जाणून घेतल्या. धन्यवाद सर. आज तुम्ही पुन्हा एकदा मला छोटंसं तुम्हाला अजून एक मी चित्र दाखवू इच्छितो. 350 राज्याभिषेकाचं वर्ष आहे छत्रपती शिवरायांचं. छत्रपती शिवराय हे आपल्याला सर्व लोकांना ठाऊकच असेल की त्यांनी 18 बगड जाती 12 बलुतेदार यांना घेऊन राज्य स्थापित केलं आणि खऱ्या अर्थाने ते स्वराज्य होतं. म्हणजे सर्व जातीच्या लोकांना सर्व पंथांच्या लोकांना एकत्रित आणून त्यांनी केलं. त्याचीच प्रतिकृती म्हणून आपण 350 वर्ष राज्याभिषेकाचं जे वर्ष आहे त्याची एक प्रतिकृती आपण इथे बनवलेली आहे. त्याचबरोबर हर घर सावरकर अभियानाअंतर्गत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचे विचार घरोघरी पोचावे या अर्थाने त्यांचे विचार आणि हे प्रसार करण्यासाठी त्याचंही चलचित्र आपण इथे उभं केलेलं आहे. जास्तीत जास्त लोकांनी ते येऊन पाहावं अशी मी विनंती करतो आणि सहभोजनामध्ये तर नक्कीच आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. नैवेद्यामध्ये आपल्याला आत्तापर्यंत जो काही नैवेद्याचं पहिलं ताट येतं ते आमचे मच्छेंद्र लाड यांच्या घरातनं येतं हे मी आवर्जून सांगतो की जेव्हापासून आपलं गणेशोत्सव स्थापन झाला आहे तेव्हापासून नैवेद्याचं लाड हे आपल्याला मच्छेंद्र लाड यांच्या घरातनं येतं. तर अशा ह्या वसईच्या राजाचं आज आपण दर्शन घेतलं आहे आणि आय होप तुम्हाला हा बाप्पा विशेष पॉडकास्ट आहे यामध्ये काहीतरी नवीन आणि एक वेगळी माहिती मिळाली असेल. तर अशाच बाप्पा विशेष पॉडकास्ट पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी स्टेट तर श्रोते हो आणि प्रेक्षक हो मगाशी म्हटल्याप्रमाणे आज आपण वसईच्या राजाच्या दर्शनाकरता इथे आलेलो आहोत आणि आता हर्षल आचार्य सर माझ्यासोबत इथे आहेत बोलायला माझ्यासोबत. सर काय सांगाल कशा पद्धतीने वसईचा राजा यावर्षीचा हा गणेशोत्सव आहे हा कशा पद्धतीने साजरा करताय तुम्ही सगळेजण आणि त्यामध्ये अजून एक आनंदाची बाब म्हणजे नुकतंच आपल्याला लंडन बुक ऑफ रेकॉर्डचा किताबसुद्धा मिळालेला आहे तर आनंद हा द्विगुणित झालेला आहे तर काय सांगाल? खऱ्या अर्थाने आनंद यावेळेला द्विगुणित झालेला आहे आणि विशेष म्हणजे जे कार्यकर्ते आमचे आहेत ते उत्साहाने प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षीही करत आहेत. मुळात म्हणजे शिवराज्याभिषेक पण यावेळेला दाखवलेला आहे. सामाजिक संदेश प्रत्येक ठिकाणी दिलेले आहेत. तसंच आता हा हे जे आपण बघतो आहे ते महाप्रसादाचं तो नैवेद्य उद्या आहे आणि थोड्या वेळाने आपण इकडे म्हणजे विष्णूची पूजा पण चालू करणार आहोत. अशा रीतीने हे आम्ही गेल्या 16 वर्षापासून इकडे येतो आहे. आम्ही आहोत म्हणजे मी येतो आहे. पहिल्यांदा जेव्हा आम्ही इकडे आलो होतो मी आलो होतो त्यावेळेला जी परिस्थिती माझी होती प्रत्येक ठिकाणी आपण व्यवसाय करायचं म्हटलं की अडचणी येत सगळ्या अशा गोष्टी यायच्या सगळे पैसे अडकायचे पण फायदा का व्हायचा नाही. तर इथे आल्यानंतर मग असं एक मनात भावना आली की आपण सगळ्यांना दुसऱ्या गणपती होता पण आपल्या गणपतीला पूजूया आणि ह्या गणपतीला पूजल्यानंतर आज बऱ्यापैकी चांगल्यापैकी प्रगती झालेली आहे. आमचं स्वतःचं उद्योग पण सुरू झालेलं आहे. व्यवस्थितप्रमाणे आम्ही सगळं करतो आणि हे या आमच्या राजाच्या कृपेमुळे झालेलं आहे. हा राजा आहे आम्ही सर्व त्याचे लेकरे आहोत आणि आम्ही त्याची अशीच प्रत्येक वर्षी सेवा करत राहणार आणि करू. लोकांना जेवढी जी मदत लागेल ती आमच्या अवयकात असलेली सगळी मदत आम्ही त्यांना करतो. वैद्यकीय असू दे कोणतेही सल्ले असू देत किंवा शेती उपयोगी असू देत आम्ही त्यांना सगळ्या गोष्टींची मदत करतो. धन्यवाद सर. आज तुम्ही सुद्धा आमच्यासोबत जोडल्या गेल्यात आणि छान आमच्यासोबत संवाद झाला. थँक्यू मॅडम. थँक्यू. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदूराची कंठी सलके माल मुक्ता फळाची जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा नमो धर गणेशा ओम
वेदाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदूराची कंठी सलके बाल मुक्ता फळांची जय देव जय देव दर्शन मात्रे मन कामना पूर्ति जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम नम गणपते नमः देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम नम गणपते नमः।